पेन्शनच्या संपावर अजूनही गोंधळ कायम आहे. पेन्शनच्या संपावर तोडगा निघाल्याचं सांगण्यात आलं होतं. मुंबई संप मिटल्याची घोषणा केली गेली. नाशिक पुण्यात संपकरी मात्र ठाम आहे. जुन्या पेन्शनच्या संपावर गोंधळ कायम दिसतोय. मुंबई संप मिटल्याची घोषणा झाली असली तरी नाशिक पुण्यात मात्र संपकरी आंदोलनावर ठाम आहे. पुण्याहून प्रतीक्षा पारखी आणि नाशिकहून किरण गोटूर आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आधी तुमच्याकडे येतो. संप मिटल्याचं दोन व्यक्तींनी जाहीर केलं. एक तर श्रीकांत काटकर जे संघटनेचे नेते आहेत आणि त्यानंतर सभागृहात निवेदन दिलं मुख्यमंत्र्यांनी की हा संप आता मागे घेण्याची घोषणा ही झालेली आहे आणि तोडगा काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न होत आहे. मग असं असून देखील नाशिकच्या कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रमावस्था का निर्माण झाली? जुनी पेन्शन योजना लागू कराव्या, खरं तर या प्रमुख मागणीसाठी हा संप पुकारण्यात आलेला होता. आता नाशिकमधली जर आपण परिस्थिती बघितली तर काही संघटनांनी हा संप जो आहे तो मागे घेतलेला आहे आणि ते उद्यापासून कामावरती एकूणच रुजू होणार आहेत एक अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. पण अजूनही काही जे संघटना आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की अजून आमच्यापर्यंत ठोस ज्या गोष्टी आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत, त्यामुळे आम्ही संपावरती ठाम आहेत एक अशा पद्धतीचं काही संघटनांचं म्हणणं आहे. आणि त्याच म्हणण्यावरती अगदी काही वेळापूर्वी जिल्हा परिषद जो नाशिकचं जिल्हा परिषद आहे इथे काही जे कर्मचारी आहे त्यांनी एकत्र येऊन खरं तर ही माहिती दिलेली आहे. आता रात्री उशिरापर्यंत एक त्यांची बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये निर्णय होईल एक अशा पद्धतीची सुद्धा माहिती मिळते आहे. पण आजच्या मुंबईमध्ये झालेल्या बैठकीनंतर काही संघटनांनी नाशिकमध्ये संप जो आहे तो मागे घेतलेला आहे आणि उद्यापासून कामावरती रुजू होणार आहेत आणि काही संघटनांच्या कर्मचाऱ्यांमध्ये अजूनही संभ्रम अवस्था कायम असल्याचं. आमच्याशी जोडून राहा तुम्ही, प्रतीक्षा पारखी यांच्याकडे जातो. प्रतीक्षा, मला सांगा पुण्यात कुठला वाद आहे? म्हणजे एकीकडे विश्वास काटकर हे संघटनेचे नेते आणि मुख्यमंत्र्यांशी बातचीत करणारा एक महत्वाचा कर्मचारी नेत्याचा चेहरा आपण पाहतोय, तो सांगतोय की संप मागे घेतला गेला आणि मंगळवारपासून कर्मचारी कामावर रुजू होतील. इतकं सगळं सांगून मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून सुद्धा नेमका वाद वेगवेगळ्या संघटनांमधला आपसातला आहे की त्यांची काही मागणी एकी लेखी निवेदन आमच्यापर्यंत पोहोचलं नाहीये? खरं तर या संपामध्ये अनेक मागण्या मागितल्या होत्या की आम्हाला जुनी पेन्शन योजना ही लागू करावी. 2005 पासून जे कर्मचारी सरकारी कामामध्ये रुजू झालेले आहेत त्यांना 2005 नुसार पूर्वीसारखीच पेन्शन योजना ही लागू करण्यात यावी ही एक मागणी होती. त्याच्यानंतर कोरोनामध्ये जे व्यक्ती मृत पावलेले आहेत त्यांना देखील पेन्शन योजना ही लागू करण्यात यावी ही दुसरी मागणी आणि रिटायरमेंटचं वय हे 60 करण्यात यावं अशा या विविध मागण्या या संपूर्ण संपामध्ये मांडण्यात आल्या होत्या. मात्र या सगळ्या मागण्या जरी याच्यामध्ये जुनी पेन्शन योजना हा फार महत्वपूर्ण जो मुद्दा होता त्याला आज देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारने मान्यता दिलेली आहे किंवा जी काही चर्चा झालेली आहे या चर्चेचा GR निघावा याच्यावर अजून विस्तृतपणे जी आहे चर्चा ती करण्यात यावी आणि या आमच्या बाकीच्या मागण्यांचं नेमकं काय तात्पर्य निघालंय किंवा त्याच्यावर काय रिझल्ट निघालेला आहे हे अद्याप या संपकरांना स्पष्ट झालेलं नाहीये. त्याच्यामुळे उद्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर यांची एक बैठक होईल आणि त्यानंतर हा संप मागे घेऊ असं ते आम्ही ऑफिशियली कळवू असं इथल्या सगळ्या संपकरींचं म्हणणं आहे. बरोबर, पण संघटनेचं शीर्षस्थ नेतृत्व, मी किरणकडे जातोय की ते सांगते की संप मागे घेतला जातो आहे आणि नंतर मग संघटनांमध्ये वाद तिथे नाशिकमध्ये पाहायला मिळतो हे नेमकं अजूनही काही कळत नाहीये. काय कुठे काही वादाचा मुद्दा आहे? खरं तर वादाचा मुद्दा यात आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही कारण वेगवेगळ्या कर्मचारी संघटना आहेत. खरं तर काही संघटनांनी हा संप आता मागे घेतलेला आहे पण काही संघटनांच्या कर्मचाऱ्यांमध्ये
संभ्रम अवस्था जी आहे ती अद्याप बाकी असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. कारण अजूनही जे मुंबईमध्ये निर्णय झालेला आहे, ज्या मुंबईमध्ये झालेल्या बैठकीत निर्णय झालेला आहे, ते निर्णय आमच्यापर्यंत पोहोचले नाहीये. आणि ते निर्णय आमच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही जो आहे तो निर्णय घेऊ, एक अशा पद्धतीची भूमिका सुद्धा काही संघटनांनी. खूप धन्यवाद दोन्ही प्रतिनिधींचे. वादाचे मुद्दे अजूनही कायम आहे आणि म्हणून काही ठिकाणी संप अजूनही मागे घेतला गेला नाही. याचाच अर्थ असा होतो की मंगळवारी कर्मचारी संपूर्णपणे राज्यात कामावर रुजू होणार नाही. संप मिटल्याची घोषणा झाली मात्र वाद अजूनही कायम आहे. कामावर मंगळवारी सर्वच राज्यातले कर्मचारी एकाच वेळी रुजू होतील की नाही याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे.